श्री शिवलीला अमृत अध्याय 2. श्री गणेशाय नम. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जान. संघटता सुवर्ण करी की न कळता प्राशले अमृत. परी अमर करी की यथार्थ. औषधी नेता भक्षित परिरोग सत्य हरी की. शुष्क तूर्ण पर्वत अद्भुत. नेनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीन परिभस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण. परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करोन शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हा का फोडिती. शिव शिव नामे ओरडती. अरे काहे उगे न राहती. हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ. माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ. काय येते यांच्या हाता जाता शिवस्थान. शोभायमान देखिले तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून. शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजत गटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वज पूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग. भक्त पूजा करीती सांग अभिषेक धारा अभंग. विप्र धरिती रुद्रघोषे एकटाळ मृदुंग घेऊन. सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजून. हर हर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव सुवास. तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश. जलजघोष घंटारव. शशीमुखा गर्जती भेरी. त्यांचा नादन माये अंबरी. एव चतुर्विध वाद्ये नाना परी. भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याधपातला समोर विलौकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला. हासत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन. येथे द्रव्य काय व्यर्थ नासोन. आंत दगड बाहेर पाषाण. देवपण येथे कैचे. उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार. आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर. घोर कांतार प्रवेशला. वाचेसी लागला तोची वेद. विनोदे बोले शिव शिव शब्द. नामा प्रतापे दोष अगाध. झडत सर्व चालिले घोरांधर सेवता वन. नाढळतीच जीव लघुदारुण. तो वरून दिग्धवधूंचे सदन. वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की. ब्रह्मांड करांडा भरले काजळ की. विशाळ कृष्णकंबळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी. तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडगुनी. परिपतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेली या सभेतून. मूर्ख जल्पती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण. उडुगणे मागे झळकती. ऐसा ऐशी निशा दाटली सुबद्ध. अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध. दृष्टी देखिली शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी. तेवी सरोवरी शोभिती कुमुदनी. तटी बिल्ववृक्ष गगनी. शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन. तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या येऊनी. माझी रवी शशिकिरण न दिसे. त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून. कानाडी ओढुनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बघूत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित. शिवलिंग दिव्य होते त्यावरी. बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत. सायासन करिता अनायासे. वाचेसी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले एक याम. झाली या रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी. परम सुकुमार तेजस्वी. व्याध तिये लक्षीला दुरून. कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढीला बाण.
देखून या हरिणी बोलतसे म्हणे, महापुरुषा अन्याय विन कामजवरी लाविला बाण. मी तर हरिणी आहे गर्भिण तव मी तर हरिणी आहे गर्भिण वद तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वदिता दोष तुझ दारुण. एक रथ बरी जीव वदिता सान तरी एक बस्त वदियेला. शतबस्त वदिता एक वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ ते गौ हत्या देख घडली शास्त्र वदतसे. शतगो हत्याचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्म हत्यांचे पातक जाण एक स्त्री वधलिया. शतस्त्रियाहुनी अधिक एक गुरु हत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनातरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवास वाट पाहत. मीही अजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरायेशा सांगसी गोष्टी. तुझ देखोनी दृष्टी दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझ एवढे ज्ञान कोठून. तो विशाळ नेत्री रूपलावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासुरी. महाप्रयत्ने करून या त्या माझी मी रंभा चतुर. मज देखुनी भुलती सुरवर नाना तपे आचरोनी अपार. तपस्वी पावती आम्हा ते म्या नयन कटाक्ष जाळे पसरून. बांधिले निर्जरांचे मनमीन माझी या अंग सुवासा वेधून. मुनी भ्रमर धावती माझे गायन ऐकावयास सुरंग. सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गींचे दिव्य भोग स्वरूपेन मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत शिव भजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडून या सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्य नामा दैत्य दारुण सुर सोडूनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृग येसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन भुजन विसरले. मनास ऐसे दाटिले पूर्ण असुर गेला मृग येला लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनग जामत परम शोभुनी शाप देत. तू परम पापिनी यथार्थ मृगी होई मृत्यू लोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुझ सवे हरिणी. हिरण्य असुर माझिया भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊनी सत्य तुम्हासीच होईल रत. एक व्याधा सावचित्त मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षमुख दलना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळा उशाप वदला पै फेन धवल. 12 वर्ष भरता तत्काळ पावला माझी आपदाते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी प्रसूतकाल समीप असे. तरी मी आपुल्या स्वस्थळा जाऊनी सत्वर येते गर्भ ठेवूनी. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मजन वाटे. नाना परी असत्य बोलूनी करावे शरीरांचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ध्यान. तरी तू शपथ वदे आता मत पापे उच्चारुनी. शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दिनवदन वाहत आन ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजून जोन करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्चित संध्याहीन माझे शिरी पातकते. एक वेद विक्रिय करीती पूर्ण कृतज्ञ परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरु निंदा श्रवण. एक करीती रमावर उमावरांची निंदा. त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोनी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती स्वधर्म आपुला सांडूनिया. देवालया माझी जाऊनी हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी हाती पापिये. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भ्रतारांसी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी. वर्म कर्मे निंदा करीत जो जगपुरुष भक्षक. काग होत शिष्यासी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे.
अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीचे गायी वळुनी आणती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वश होय त्याचा, निर्वश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, भ्रतारासी अभेरित, धन्य धान्य असूनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भ्रतारासी निर्भिससी, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक दासीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊनी, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता. अन्य न मिळे ते जे जारण मरण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिता, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी गृही वावरे जे पापनी, पूर्वज रुधरी पडती पत्नी, ते त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपांचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चारुनी भक्षिती, त्या मारधरी होती या जन्मनी. ब्राह्मणास कदान्न घालुनी आपण भक्षिता, षडस पक्वान्न त्यांचे गर्भ पडती गळून. आपुलिया कर्मवशे, जो माता पित्यांची शिनवित, तो ये जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरा स्नुषा गाजीत, तरी बाळक न त्या वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतून, तरीही महत पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोती. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा उपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदक पान करुनी वेगी, निजाश्रम गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडून या. 2 प्रहर झाली यामिनी. अर्ध पाप जळाले मुळी उनी, सप्तजन्मीचे ते दवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकले निरूपण, सहज जागरण घडले त्या. जो दुसरी हरिण अकस्मात पातली, तेथे तृष्णाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा एक ऐसमेई, मज कामानळे पिडले ना पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतुनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात, म्हणे शपथ बोलुनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रज्ञ ठाऊका. व्यापी तडाग सरोवर, जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार, ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवित, समरांगणी मागे पळत. वृत्ती हरिसीमा लोटीत, ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी, संत भक्तासी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अभेरी, माझे शिरीती पापे. धनधान्य असोनी पाही, पती लागी शिनवई म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही, ती पापे माझी या माता. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता, त्यासी व्यर्थची गांजिती. ते न पाहता ते कुरूप होती तत्वता. हिंडता भिक्षा न मिळेजी, बंधू जे वैर करीती, ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती, त्यांची संपत्ती दग्ध होय. जेयमार्गस्थांची वस्त्रे हरिती, ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे प्रांगरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती, ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी, ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रिय करी, हिंसक योनी निपजे तो. श्री भ्रताराची सेवा करीत, तीस तो व्यर्थची गांजित. त्याचा गृहभंग होत, जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रिय, घेता देता मद्यपी होय.
जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाथवी त्याला, तो कृतज्ञ जंत झाला. पूर्वक्रमे जाणीजे विप्र श्राद्धी जेऊनी, श्रीभोग करीते दिनी, तो श्वान सुकर योनी उपजले निसंशये. व्यवहारी दहांत बैसो न खोटी साक्ष देई गरजो, पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देतांची. दोघी स्त्रिया करून एकीचेच राखी जो मन, तो गोचिड होय जान. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक, त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक, सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन, तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जान, उदरी मदाग्नी होय पै. ग्रहण समयी करती भोजन, त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन, तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन, ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून, तरी अंगभंग होय त्याचा. अपराध विन स्त्री गांजित आहे, त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणांचे अन्न हरिती पापये, त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता, त्यासी जो होय निर्वंसिता, तरी वाचा जाय तत्वता. अडखळे बोलता क्षणा जो ब्राह्मणांसी दंड मारी, त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वाद विवाद करी, दीर्घ दंत होती त्यांचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थाती वृक्ष साचार, तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता, जो सुतक अन्न भक्षित, त्याचे उदरी नाना रोग. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त, तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता, तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता, तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून, चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न करीते हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्यांचे लग्न मोडित, तरी स्त्री सलराहे पोटात. वंध्या निश्चित संसारी, जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून. त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन, जो नायके कथाग्रंथ पावन. बधीर होय जन्मोजन्मी, जो पिढी माता पित्यास, त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास, तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी, त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वदिता निर्धारी, शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे विन पशु मारित, तरी मुक्यांचे प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित, तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहुजीव संहारी, तो फेकरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी, तो उपज त्यांची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर, त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळकासाठी रुदती निर्धार, त्यास हासता निपुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून, मी सत्वर येते पतीस भोग देऊन. नये तरीही पापे संपूर्ण, माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकोन म्हणे, धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर येई गृहास जाऊन, सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुनी वेगी, आश्रमा गेली ती कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी, जलप्राणार्थ पातला. व्याधे ओढीला बाण, तो मृग बोले दिनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण, त्यासी पुसोनी येतो मी. शपथ ऐके त्वरित, कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वंश होत, ते पाप सत्य मम माथा. ब्रह्म कर्म वेदोक्त, शूद्र निचांगे आचरत. तो अधम नरकी पडत, परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी, वाट पाडी वस्त्र द्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी, नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण, कुटकविता करी शूद्र लक्षून. करीती ब्राह्मणांचा मान, तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण,
विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण, तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिव हरी प्रतिमा फोडिती, एक भगवत भक्ता विघ्ने करीती, एक शिव महिमा उच्छेदिती. नरकी होती कीटकते, मातृद्रोही त्यासी व्याधी भरे, पितृद्रोही पिशाच विचरे, गुरुद्रोही तत्काळ मरे, भूत प्रेतकनी विचरे तो, विप्र आहार बहुत जेविती, त्यास जो हासे दुर्मती, त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती. न सोडिती जन्मवरी, एक गोविक्रिय करीती, एक कन्या विक्रिय अर्जिती, ते नर मार्जर मस्त होती, बाळे भक्षिती आपुली, जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी, पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत, प्रासाद भंग लिंग भंग करी, देवाची उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा अभेरी, पंडुरोग होय तेथे, एक मित्र द्रोह विश्वासघात करीती, मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया, ब्राह्मण बैसवनी बाहेरी, उत्तमान्न जेवी गृहांतरी, सोयऱ्यांची प्रार्थना करी, संग्रहिणी पोटशूळ होती तया, एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणांची सज्ञे जाळीती, एक दिनासी मार्गी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछलन, एक म्हणती पाहो यांचे लक्षण, नाना दोष आरोपिती अज्ञान, त्यांचे संतान न वाढे, जो सदा पितृद्वेष करी, जो ब्रह्मवृंदासी अभेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पितृवीर्य नव्हे तो, शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दरदूर होय निर्धारे, शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण, एक अतिवादळ छळक जाण, ते पिशाची योनी पाविती, एका देवार्चनी विट येत, ब्राह्मण पूजा वया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरित, त्याच्या आखुंडती अंग शिरा, मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परम भार, मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या, व्याध शिव नामे गरजे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीत असे, चौप्रहाराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिव जागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळीहून भस्म झाली, तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णाग्रज उदय पावत, आरक्त वर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे, तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांतवत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळासी स्तन देऊनी येते मी, व्याध अत्यंत हर्षभरित, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत शपथ करुनी जाये तू, यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणांचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणांची सज्ञे हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा विघडती एक, स्त्री पुरुषा विघड पाडिती, देव ब्राह्मण देखून खालती न करती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर चरण छेदित यांचे, परम वस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने म्यानी दुःख, त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती, पुस्तक चोर ते मुके होती, रत्न चोरांचे नेत्र जाती, अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चिंत श्वेन पक्षी, भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत, जो माता पित्यासी ताडित, लुला होत या लागी, जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊनी धुसधुशीत बैसे तेथे, भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेने रीता दवडीला, शिव त्यावरी जान कोपला, संतती संपत्ती दग्ध होय, ब्राह्मण बैसा पात्रावरी, उठवूनी घातला बाहेरी, त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची, ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन, स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई, ऐसे ऐकून मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करून या,
बाळे स्तनी लावून या तृप्त केली तेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवित. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नवे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला मनी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयाच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करून, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज, व्यागांबर नेसले महाराज. अद्भुत दयांचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्य वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षिती. मृगे पावली दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिवहर. तो शरीर भाव पालटला, परिसी झगडता लोह होय सुवर्ण. तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समुग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे रहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्नखानी, रसभरित बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दिन रजनी, ब्रह्मांडे करुनिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोती शिवलीला अमृत. निंदक असुर कुडतकी बहुत, त्यास प्राप्त कैचे है. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालित शिवनामे. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोडहा.